साहित्य कला आणि संस्कृती मळार खाशेले योगदान दिल्ले मानेस्त आनी संस्थाक कला आणि संस्कृती संचालनालयान राज्य सांस्कृतिक पुरस्कार, युवा सृजन पुरस्कार आणि उत्कृष्ट सांस्कृतिक संस्था खातीर खाशेले पुरस्कार भेटयले. गोपाळ राहुल, अश्विनी जांबावलीकार, सूर्या शेटये, लिंडा ब्रागांजा, जुजे आंतोनियो, पेद्रू बार्बोजा, व्यंकटेश कामत शंकवाळकर, सुरेश मयेकार, अनिता कुणेकार आणि मेर्शिओ फर्नांडीस हांचो राज्य सांस्कृतिक पुरस्कारान भोवमान जालो. जाल्यार संगीतात यतीन तळावलीकार, नाट्यांत आरती गावडे, तियात्रांत मीना गोंयश, लोककलेत महेश सतरकार, चित्रकलेत वासुदेव शेटये आणि फोटोग्राफीत गणेश शेटकाराक युवा सृजन पुरस्कार फावो जालो. साखळेचे पांडुरंग प्रसादीक नाट्य मंडळ, खाणेपारच्या लोकमान्य ग्रामीण वाचनालयाक उत्कृष्ट ग्रंथालय, जाल्यार धेंपो कॉलेजीतले अंजली भिडेक उत्कृष्ट ग्रंथपाल म्हण पुरस्कार फावो जालो. या भूमीवर यायला, तुम्हा लोकांना भेटायला मला नेहमीच आवडतं. आणि दुसरं म्हणजे या गोव्याच्या भूमीतून इतकं काही काही शिकण्यासारखं असतं की आम्हाला असं वाटतं की गोव्याच्या बाहेरचं जे आमचं जग झालेलं आहे त्यात संवेदना खूप कमी झालेल्या आहेत, यांत्रिक जग झालेलं आहे. पण इथे आल्यावर कळतं जिव्हाळा म्हणजे काय, ओलावा म्हणजे काय, माया म्हणजे काय, कला म्हणजे काय आणि ती कला रसिकतेने अनुभवणं म्हणजे काय. त्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कलावंतांना त्यांच्या कामासाठी, त्यांच्या आयुष्यभराच्या योगदानासाठी इथे गौरवलं जातंय याचा मला अतिशय मनापासून आनंद होतो. आणि या गौरवामध्ये कोण कोण आहे? कलावंत तर आहेतच, गायक आहेत, संगीतकार आहेत, वादक आहेत, लायब्ररीत काम करणारी माणसं आहेत, ज्यांनी लायब्ररी उभी केली आणि उत्तमरित्या चालवली ती माणसं आहेत, मेकअप करणारे मेकअप रंगभूषाकार आहेत. अशा अनेक वैविध्यपूर्ण कलांना स्पर्श करणारा आजचा कार्यक्रम आहे. एक वेळ कलेक मान्यता नाशिल्ली, कलेक प्रसिद्धी नाशिल्ली, तशा वळाचेर ह्या सगळ्या गुणी कलाकारांनी आपलं स्वपदर खर्च करून कला सांभाळली, कला मुखार वेली आणि आज तीच कलेचे संवर्धन करून आज आमच्या युवा दमाच्या तरणाट्याकडे ते पावयतात. आम्ही त्या जाणटेल्यांक आम्ही सलाम करपाक जाय, ज्या जाणटेल्यांनी आमच्या गोंयचेर वेगवेगळ्या राजवटींनी राजवट केली आणि तरी देखील आमची संस्कृती नायनाट करपाचो प्रयत्न केलो. पण त्या तटस्थ आमच्या जाणटेल्यांनी केन्नाच बे म्हणले ना की केन्नाच मान सकल घातली ना. आणि म्हणूनच हे दीस आज आमकां पळोवपाक मेळटा. गोवा 365 खातीर श्याम च्यारी, समीप नार्वेकार आणि शिवानी सांगेलकार.